हत्तीचा अधिवास तिलारी नाही कर्नाटक आहे। दोडामार्ग हत्तीमुक्तसाठी शिवसेना रोखठोक भूमिका घेणार असल्याची माहिती शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी दिली आहे। अनेक शेतकरी बागायतदारांचं या ठिकाणी नुकसान होत आहे आणि आज आपण पाहिलं तर असं विषय झाला की जे गेलेले हत्ती होते तालुक्यातून ते सुद्धा हत्ती आता परत आलेले आहेत। आज रात्री कालच बाहुबली जो इतके दिवस नव्हता तो सुद्धा पर्यंत आपल्या दोडामार्ग तालुक्यात आलेला आहे। तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये आमचं असं म्हणणं आहे, सरकारकडे सुद्धा अशी मागणी आहे की ह्या हत्तींचं या ठिकाणी हत्ती हटाव मोहीम राबवा, पकड मोहीम राबवा, काही राबवा, कुठली मोहीम राबवा हा विषय नाही, परंतु ह्या तालुक्यातून हत्तीला लोकांना हत्तीमुक्त करा ही जी मागणी आमची आज आता आम्ही रेटून धरणार आहोत। विषय असा आहे की असं झालं की तिराळी खोरे हे हत्तीचा आदिवासच आहे असं भासवण्याचं काही काम विषय होतो आहे, त्याला आमचा विरोध आहे। तिराळी हे हत्तीचं आदिवास ठिकाण नाही आहे। कर्नाटक हे हत्तीचं आदिवास ठिकाण आहे। कर्नाटकामधून हा हत्ती इथे आलेला आहे। हत्ती हा आपल्याकडे पाहुणा आहे, हत्ती हा आपला वन्यजीव प्राणी नाही आहे, हे स्पष्ट आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत। आणि त्यामुळे तिराळी खोऱ्यामध्ये जे मोठ्या प्रमाणात आता नुकसान होतं आहे, आज विषय असा झाला की एक हत्ती सावंतवाडी तालुक्यामध्ये तिकडे लांबपर्यंत गोव्यापासून लांबपर्यंत ओंकार हत्ती गेलेला होता। ओंकार हत्ती गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की लोकांच्या सहवासामध्ये तो हत्ती आलेला होता। अनेक लोकांनी त्याची हत्ती ओंकार काय ते स्वागत वगैरे केलं, चांगलं, आमच्याकडे त्याच्याशी काय आमचं दुमत नाही आहे। परंतु त्याच ओंकार हत्तीमुळे दोडामार्ग तालुक्यामध्ये मोर्ले गावामध्ये या हत्तीमुळे एक माणसाचा जीव गेला होता, ही सुद्धा सत्य घटना आहे। त्यानंतर अनेक ठिकाणी या ठिकाणी नुकसानसुद्धा झालेलं आहे। आज असा विषय होतो की नुकसान भरपाई आहे ही सुद्धा तुटपुंजी नुकसान भरपाई आहे का, आणि सगळे एवढे हत्ती या ठिकाणी आलेले आहेत। हे हत्तीमध्ये आता जवळजवळ नाही म्हटलं 2 छोटी पिल्लं म्हणजे मादी और एक मादी अशा मादी सुद्धा आहेत। मग ह्यांची जी पिलावळ आहे ही दिवसेंदिवस काय होणार, ही वाढतच जाणार आहे आणि एकदा ती वाढत गेल्यानंतर त्यांना कंट्रोल करणं अशक्य होणार आहे। आजपर्यंत जो रानटी म्हणजे जंगल परिसरात असलेला हत्ती, दिवसाचा संपूर्ण दिवस जंगलामध्ये राहायचे हत्ती आणि रात्रीच्या तिकडे यायचे कुठे नुकसान झाला। आता काय झालं, लोकांच्या सहवासात आल्यामुळे दिवसा रात्री दोन्ही वेळा ते हत्ती हळूहळू येणार आहेत आणि त्यावेळी हे जे विषय आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे। आज काय आल्यामध्ये आज लोक असं म्हणतात, सरांनी जसं म्हणणं मांडलं की मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्यामुळे हत्ती कुठे झाला, ग्रामीण भागामध्ये सत्य असेल, परंतु दोडामार्ग तालुक्यातच तोड झाली का, सावंतवाडी तालुक्यात झाली नाही आहे, वेंगुर्ल्यात झाली नाही आहे, कुडाळात झाली नाही आहे, सगळीकडेच तोड झाली आहे। तोड झाल्याचा विषय नाही, परंतु तो म्हणून काय तो दोडामार्गातच राहायचा का असं नाही आहे ना। आता तो एक महिना का 2 महिने तो सावंतवाडी तालुक्यात होता, तर त्याच्यावरून केवढा गदारोळ संपूर्ण सोशल मीडियावर याच्यावर झाला का। पण अनेकाचं अनेक मतं असतील, त्याच्या मतावर आमचं हे नाही, कारण शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे। परंतु दोडामार्ग तालुक्यामध्ये इतकी वर्ष हत्ती आहे, त्याच्या एवढे आंदोलन झाली, उपोषणं झाली, चळवळी झाली, अनेक विषय झाले, मंत्र्यांना घेराव झाले, सगळं झालं, परंतु त्याच्यावर योग्य असा तोडगा निघालाच नाही ना आजपर्यंत। म्हणजे पाहिजे का अनेक उपाययोजना झाल्या असतील, असं मी म्हणत नाही उपाययोजना झाल्याच नाही। त्याच्यामुळे आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे, एवढे सगळे हत्ती उद्या या परिसरामध्ये राहिल्यानंतर इथल्या शेतकऱ्याची जी अवस्था होणार आहे ती न बघवणारी अवस्था होणार आहे। शेती ही शेतकऱ्यांना न परवडणारी झालेली आहे, तरी असून इथला युवक अजून तरी शेती बागायतीकडे आहे, तो सुद्धा आता नष्ट होणार आहे। आमची सरकारकडे वनमंत्री असतील, पालकमंत्री असतील, या भागाचे खासदार असतील, या भागाचे आमदार असतील, यांच्याकडे मागणी अशी आहे की ह्या हत्तीचा तुम्ही लवकरात लवकर बंदोबस्त करावा। न पेक्षा जरी आम्ही सत्तेत असलो तरी सत्तेच्या बाहेर जाऊन सरकारविरुद्ध लढा उभारण्याचं काम आम्ही करू। आतापर्यंत आम्ही शांतपणे होतो, आतापर्यंत आम्ही काय म्हणत होतो की हा प्रश्न करतो, परंतु यापुढे आम्ही असं राहणार नाही। सत्तेत जरी असलो तरी सत्तेच्या विरोधात जाऊन, सरकारच्या विरोधात जाऊन या विषयाचा निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पाडू। कारण विषय असा आहे, आज तुम्ही पेपरमध्ये सगळ्यांनी बघितलं असं, ज्यावेळी बारामती त्या परिसरामध्ये बिबटे यायला लागले त्यावेळी मंत्रिमंडळात तेवढी मोठी हे झाली, काय झाली, गदारोळ झाला। आता आम्ही एवढी वर्ष एवढं सहन करतो तर काय तिथे होत नाही आहे, अशी परिस्थिती झाली। म्हणजे सरकार असं म्हणतंय की तुम्ही प्रत्येक वेळी आंदोलनच करा असं म्हणतंय का, त्याही बाहेर जाऊन मी असं विषय सांगू इच्छितो
की ह्या विषयाची संदर्भात एक निर्णय झाला होता की ओंकार हत्ती पकडून कुठेतरी न्यायचा, वनतारामध्ये न्यायचा. त्याला काही पर्यावरणप्रेमींनी विरोध केला, त्या कोर्टामध्ये झाला विषय, तो अलग भाग, त्यामध्ये त्यांचा विषय. परंतु जर हे असंच राहिलं तर आम्हीसुद्धा इथल्या शेतकऱ्यांना घेऊन आम्हीसुद्धा आता काय झालं, जर थोडकं स्वस्त झालं आहे, कोल्हापूरलाही आलेलं आहे का उच्च झालं, आम्ही पण हायकोर्टात जाणार की सरकारच्या विरोधात. लक्षात घ्या, सरकारी पक्ष असलो तरी आम्ही सरकारच्या विरोधात हायकोर्टामध्ये रिट याचिका दाखल करणार इथल्या शेतकऱ्यांच्या वतीने की ही हत्तीचं आम्हाला नुकसान होत आहे, त्या एकतर हत्तीतून काही करा तुम्ही, पण दोडामार्ग तालुक्यातून हत्तीमुक्त दोडामार्ग तालुका करा, अशी आमची मागणी आहे. जी हत्ती होता 2 होते, आता किती झाले? 7 हत्ती झाले. आता त्या हत्तीच्या जसे हत्ती वाढत आहे तसे नुकसानही वाढत आहे. तुम्हाला माहिती आहे की हत्ती हा काही भात खाऊन राहत नाही आहे. जी बागायती आहे, जी आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या मुलासाठी जी केलेली होती बागायती, पुढची 5-50 वर्षासाठी पुढचं भवितव्य म्हणून जी बागायती केली, ती सगळी बागायती आज उद्ध्वस्त होताना उघड्या डोळ्यांनी आज आम्हाला आणि आपल्या शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी पाहावं लागतंय. तुम्हाला माहिती असेल की एकदा जर एखाद्या माडाचं झाड मारल्यानंतर ते पुन्हा लावण्याचं धाडस शेतकरी ह्या ठिकाणी करत नाही. शेतकऱ्याचं मन मरतं, शेतकरी मरतो, लक्षात घ्या. त्यामुळं ह्या पुढं हा अन्याय आहे आमच्या तालुक्यावर. हा अन्यायाच्या विरोधामध्ये जरी आम्ही सत्तेत सहभागी असलो तरी ह्या पुढे आम्ही सत्ताधारी आहोत म्हणून गप्प बसणार नाही. आम्ही सगळ्यांनी म्हणून काल आमची बैठक झाली आमच्या तालुका कार्यालयामध्ये आणि त्यावेळी ठरवलेलं आहे की ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये भले आमच्या लोकांच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांसाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची आम्ही या ठिकाणी संपूर्ण तयारी आणि आमची मानसिकता या ठिकाणी तयार केलेली आहे. अल्टिमेट हा जवळजवळ 15 दिवसातच आहे. सरकारला आता लवकरच आम्ही पहिली म्हणजे काय, आम्ही जाऊन आमचं शिष्टमंडळ जे आहे सरकार ऐकून घ्या, सरकारात सत्ताधारी सगळे आमदार आले, खासदार आले, पालकमंत्री आले, सगळे आले. आणि पहिली आमची हे असणार आहे की आम्ही जाऊन आता DFOना भेटणार, आमचं पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ, आणि त्यांच्याकडनं जी काही कारवाई त्याची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही पुढची दिशा या ठिकाणी ठरवणार आहोत. त्यामध्ये आमचे सगळे पदाधिकारी असतील, सरपंच सगळे असतील, या सगळ्यांना या ठिकाणी बरोबर घेऊन आम्ही विरोधी पक्षांना सुद्धा साथ या ठिकाणी घालतो, कारण हे काही पक्ष बघून ते काही हत्ती या ठिकाणी नुकसान करत नाहीत. त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी एका मंचावर येऊन या ठिकाणी ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढा आपण या ठिकाणी दिला पाहिजे. सगळ्यांनी या ठिकाणी राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. खरं जर आपल्याला जर ह्या लोकांचं जर हे या ठिकाणी करायचं असेल तर पक्षीय जी आपली जे चप्पल आहे ती सगळी बाहेर ठेवून सगळ्यांनी या ठिकाणी आपण एकत्रित लढूया, अशा प्रकारचं आमचं त्यांनाही आव्हान या ठिकाणी आहे. नंतर सुद्धा ठामपणे तुम्ही मांडून राहणार आहात. 100%. कारण आम्ही शेतकरी आहोत. तुम्हाला माहिती आमच्याही बागा आहेत, ते काय राजकीय पक्षामध्ये आम्ही कार्यकर्ते असल्यामुळे काय आमचं नुकसान शेतकरी आमचं नुकसान करत नाहीत अशातला काय भाग नाही आहे. सगळ्याबरोबर ओल्याबरोबर सुखही या ठिकाणी जळतंय. त्यामुळे ह्या अन्यायाच्या विरोधात 100% आम्ही तुम्हाला ह्यापूर्वी कधी आम्ही सांगितलंय का, परंतु आता संख्या वाढायला लागली त्यामुळं आम्हाला वाटायला लागलं की खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी आता आणि एक विषय की वन विभागाचा असो आमचा आरोप आहे त्याच्यावर, तर इतर प्राणी सुद्धा त्या